नमस्कार, ज्योतिष शास्त्राचे अभ्यासक व ज्योतिष शास्त्र प्रेमी यांचा मी डॉक्टर ज्योती जोशी मनापासून स्वागत करते। मागील काही भागांपासून आपण अष्टक वर्गाचा अभ्यास करीत आहोत, त्यामध्ये आपण आज अष्टक वर्गाच्या नियमांची महती समजून घेणार आहोत। अष्टक वर्ग म्हणजे वैदिक ज्योतिष शास्त्राचा एक उपविभाग आहे, त्यामुळे आपण नेहमी असं म्हणतो की वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार फलकथन करताना अष्टक वर्गात ते टॅली करून बघावे, कारण अष्टक वर्ग हे पूर्णतः गणितावर आधारित आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ठोस उत्तरं आपल्याला सापडू शकतात। आपण जेव्हा असं म्हणतो की अष्टक वर्ग हे गणितावर आधारित आहे, तर त्या शास्त्राकडून आपली एक विशिष्ट अपेक्षा तयार होते। आपण जर वैदिक ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर त्याचे नियम हे गणिताच्या नियमासारखे असू शकत नाही, तशी अपेक्षा देखील आपण करू शकत नाही। मात्र अष्टक वर्ग जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे शास्त्र पूर्णतः अंकावर आधारित आहे, परिणामी गणिताच्या नियमासारखे किमान काही नियम तिथे लागू व्हायला हवेत। एखाद्या विषयाला शास्त्र जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या विषयाचं शास्त्रीय पद्धतीने संपूर्ण संशोधन झालं पाहिजे, नियम सिद्ध झाले पाहिजेत, प्रत्येक गोष्ट ही नियमाच्या कसोटीवर तपासून घेतली पाहिजे, अनुभव सिद्ध होण्यासाठी त्याचे पडताळे झाले पाहिजेत। हे पडताळे जर यशस्वीरित्या पूर्ण होत असतील तर त्याला आपण शास्त्र म्हणू शकतो। ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि ॲस्ट्रॉलॉजर डॉक्टर ज्योती जोशी ॲप डाउनलोड करा। हे अजून चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी याचं एक सोपं उदाहरण आपण बघूया। ज्योतिषशास्त्रानुसार वैवाहिक सुख तपासण्यासाठी आपण पत्रिकेतील सप्तम स्थान बघतो, तसेच त्याच्याशी संबंधित स्थानं म्हणून द्वितीय व एकादशी स्थानं देखील बघतो, कारण ज्योतिषशास्त्रानुसार द्वितीय हे कुटुंब तर एकादश हे लाभस्थान म्हणून ओळखलं जातं। म्हणजे विवाह म्हटला की द्वितीय, सप्तम आणि एकादश ही स्थानं ठरलेली असतात। आता अष्टक वर्ग हे गणितावर आधारित आहे, त्यामुळे गणितासारखे इथे नियम असले पाहिजे। म्हणजे अष्टक वर्गामध्ये या तीन स्थानांना मिळून 90 किंवा 85 पेक्षा जास्त गुण असले तर उत्तम वैवाहिक सौख्य असायला हवं, किंवा याला जर आपण उलट्या भाषेत म्हटलं तर घटस्फोट झालेल्या पत्रिकेत या तीन स्थानांना प्राप्त झालेले बिंदू किंवा गुणांची बेरीज ही 85 पेक्षा जास्त असायला नको। याशिवाय वैवाहिक सुखाचा कारक ग्रह म्हणजे शुक्राने या तीन स्थानांना दिलेले बिंदू देखील बघावे लागतात। या तीन स्थानाशिवाय पत्रिकेतील चतुर्थ स्थान म्हणजे सुखस्थान, पंचम म्हणजे संतती स्थानाला शुक्राने किती बिंदू दिले आहेत हे देखील बघावं लागेल। स्त्रियांच्या पत्रिकेतील वैवाहिक सौख्य आपण मंगळावरून पाहतो, त्यानुसार मंगळाने या 5 स्थानांना किती बिंदू दिले आहेत हे अवश्य पहा। ज्योतिषशास्त्रानुसार विवाह, संतती, सौख्य या सर्व गोष्टी पत्रिकेतील गुरु महाराजांच्या स्थितीवरून पाहिल्या जातात, त्यामुळे गुरु महाराजांनी अष्टक वर्गात किती बिंदू दिले आहेत हे देखील पहा। म्हणून हे सर्व नियमबद्ध असलं पाहिजे। हे नियम आपल्याला दोन पद्धतीने इथे आपण लावू शकतो, वैवाहिक सौख्य आहे किंवा नाही किंवा मध्यम प्रमाणात सौख्य आहे। म्हणजे संसारात अधूनमधून वादावादी होत असते, मात्र वर्षानुवर्ष संसार अविरतपणे सुरू आहे, एकमेकांच्या ते सोबत आहेत, परंतु संसारात शांतता नाही, म्हणूनच सौख्य देखील नाही, असे तीन विभाग आपण करू शकतो। अष्टक वर्गात ज्याप्रमाणे सरासरी बिंदू हे 28 गृहीत धरले जातात, त्याप्रमाणे या तीन स्थानांमध्ये एकूण कमीत कमी 81 गुण असले पाहिजे।
म्हणजे 81 वधूचे आणि 81 वराचे आपण धरलं तर दोघांचे मिळून 162 बिंदू होत असतील. तर संसारामध्ये थोड्याफार प्रमाणात वादावादी होतं, घरात अशांतता राहते, तरी देखील वैवाहिक सौख्य मात्र टिकून आहे असं आपण म्हणू शकतो. या उलट या तीन स्थानांमध्ये दोघांचे मिळून 180 बिंदूच्या वर बिंदू मिळालेले असतील तर घटस्फोटासारखी घटना होता कामा नये. 180 बिंदू असूनही जर घटस्फोट झालेला असेल तर अभ्यासक म्हणून आपण शास्त्राचा पुन्हा पडताळा घेतला पाहिजे. म्हणून ज्यांचे घटस्फोट झाले आहे त्यांच्या पत्रिका मिळवणं त्या अष्टक वर्गाच्या नियमाने लावून पाहण्याने नियमांचे अनुभव सिद्ध होऊ शकतात. मात्र जेव्हा आपण अभ्यासाला घेतो तेव्हा हे विषय सार्वजनिक नसतात. या विषयाला खूप मर्यादा येतात कारण आपल्याला त्या पत्रिका अभ्यासासाठी एक वेळ मिळू शकतात, मात्र त्यातील बाबी निष्कर्ष आपण सार्वजनिकरित्या व्यक्त करू शकत नाही, ठामपणे बाहेर सांगू शकत नाही. शास्त्रही आपल्याला तशी परवानगी देत नाही. म्हणून त्याऐवजी जर आपण असा विषय घेतला की जो तो सर्वांना माहिती आहे, पत्रिका पाहिल्यावर ही व्यक्ती अशी होऊ शकते किंवा नाही यापेक्षा कुंडली न पाहता आपण जर आधी नियम सांगितले आणि त्या विभागाच्या सगळ्या व्यक्तींना ते नियम लावलेत, त्याचा निकाल जर 80% वर येत असेल तर कुठेतरी आपल्या शास्त्राचा पडताळा बसतो, शास्त्र त्या ठिकाणी सिद्ध होतं. म्हणून सर्वांचा त्यावर चटकन विश्वासही बसलेला असतो. शास्त्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, शास्त्राला शास्त्र शुद्ध पद्धतीने समजून घेण्यासाठी असे पडताळे तपासून पाहणं अत्यंत आवश्यक आहे. समजा आपण एकाच खेळातील किमान 50 खेळाडूंच्या पत्रिका घेतल्या, ते सर्व खेळाडू राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचलेले असतील, खेळ अगदी सर्व मान्य की जो सगळ्यांच्या आवडीचा असेल, जेणेकरून त्या खेळाडूंनाही जास्तीत जास्त लोक ओळखत असतील. अशा आपला देशातील खेळ म्हणजे क्रिकेट घेतला आणि त्याचे राष्ट्रीय पातळीवर किमान 50 खेळाडू घेतले आणि अगोदर त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास न करता आपण उत्तम खेळाडू होण्यासाठी अष्टक वर्गाच्या नियमांचा अभ्यास केला, ते नियम त्या यशस्वी क्रिकेटपटूंच्या पत्रिकेंना लावून बघितलं आणि त्याचा निकाल जर 80, 85, 90% बरोबर येत असेल तर शास्त्र सिद्ध होत आहे असं आपण ठामपणे सांगू शकतो. कारण आपण ते स्वतः पडताळून बघितलेले असतं. अभ्यासकांनी देखील विविध पत्रिकांना नियम लावावेत. अष्टक वर्गांच्या नियमाची महती समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण थांबूया. अष्टक वर्गाच्या या मालिकेत अजून काही विविध विषयांचा आपण अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास करीत असताना विविध पत्रिका डोळ्यासमोर ठेवणार आहोत. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक सबस्क्राईब यावर चालते. म्हणून प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब द चॅनल आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.